नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या 9th क्लासमधील सायन्स सेकंड मधला आपला जो सेकंड नंबरचा आपण चॅप्टर होता त्याची सुरुवात केली होती. दॅट इज द एनर्जी फ्लो इन अन इकोसिस्टम. आज आपण या चॅप्टरचा सेकंड पार्ट पाहणार आहोत. त्या अगोदर मागील लेक्चरमध्ये आपण हाऊ द एनर्जी कॅन ट्रान्सफर्ड फ्रॉम वन ट्रॉपिकल लेवल टू अनदर ट्रॉपिकल लेवल अँड इन दॅट हाऊ द एनर्जी इज transferred and what we call that autotrophic, heterotrophic, carnivores, top consumers and omnivores also. विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट पार्ट मध्ये आपण पाहिलं की एनर्जी कशी फ्लो होते एका लेवलकडून दुसऱ्या लेवलकडे, आणि यामध्ये देखील आहे की जी ही एनर्जी आहे यामध्ये सगळ्यात अमाऊंटची एनर्जी ग्रीन प्लांट्स क्रिएट करत असतात, तयार करत असतात बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. नंतर हे जे ग्रीन प्लांट्स आहेत ती त्यांची एनर्जी हर्बिवोर्स कडे ट्रान्सफर करतात. हर्बिवोर्स म्हणजे काय, तर दे ईट ओनली ग्रीन ग्रास. देन हर्बिवोर्स एनर्जी ट्रान्सफर इनटू secondary consumers. That means the secondary consumers are called carnivores because they eat the herbivores. म्हणजे कार्निव्होर जे आहे तर त्याला आपण सेकंडरी कंझ्युमर्स म्हटलं, जे की ग्रीन ग्रास खाणाऱ्या प्राण्यांना किंवा ॲनिमलला ते खात असतात, म्हणून त्यांना कार्निव्हर्स म्हटलं. त्यानंतरचा जो थर्ड आहे तो म्हणजेच टॉप कंझ्युमर किंवा याला आपण अपेक्स कंझ्युमर म्हटलं, की ते सेकंडरी कंझ्युमर्सला ईट करतात. आणि यामध्येच सेकंड असं आहे की ओमनिव्हर्स, जे की ग्रीन प्लांट्स पण खातात, म्हणजे हर्बिव्हर्स पण खातात, शिवाय कार्निव्हर्सला पण खात असतात. ठीक आहे. आणि यानंतरचा जो लास्ट पार्ट आहे तो म्हणजेच डिकम्पोजर्स. डिकम्पोजर्स काय करतात, तर या डिकम्पोज करणाऱ्या या बॅक्टेरिया असतात किंवा फंगी असतात, जे की कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक कंपोनंट्स असतात त्याचं कन्वर्जन सिंपल कंपोनंट्स मध्ये करत असतात, जे की इझिली वॉटर आणि एअर किंवा सॉइल मध्ये मिक्स होतात, आणि तेच न्यूट्रिएंट फॅक्टर पुन्हा प्लांट्स कडून या एनर्जी लेवल मध्ये ट्रान्सफर होत असतात. पहा, आफ्टर द डेथ ऑफ अपेक्स कंझ्युमर्स देअर एनर्जी बिकम्स अवेलेबल टू द डिकम्पोजर्स. Fungi and other microorganisms decompose the bodies of dead animals and they are called decomposers. Decomposers म्हणजे काय, विघटक. असे फंगी मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात जे की अपेक्स कंझ्युमर किंवा जे काही डेड प्लांट्स आणि ॲनिमल्स असतील तर त्यांचं डिकम्पोजिशन करतात, त्यांचं विघटन करतात. आणि मग या प्रोसेसमध्ये ते काय करतात, इन द प्रोसेस ऑफ ऑब्टेनिंग फूड फ्रॉम द रिमेन्स ऑफ ऑर्गॅनिझम्स, decomposers convert them into simple carbon compounds and these substances easily mix with air, water and soil from where they are again absorbed by plants and incorporated into the food chain. म्हणजे ते काय करतात, तर हे जे सिंपल कंपोनंट्स आहेत ऑर्गॅनिक कंपोनंट्स त्याचं कन्वर्जन इझिली सोल्युबल मटेरियल मध्ये करतात. म्हणजे हे जे मटेरियल आहे सिंपल कंपाऊंड्स ते तयार केल्यानंतर त्याचं स्मॉल पार्टिकल्स मध्ये कन्वर्जन केल्यानंतर ते इझिली सॉइल किंवा वॉटर मध्ये ते डिझॉल्व्ह होतात. आता इथे छोटासा ॲनिमेटेड व्हिडिओ तुम्हाला दिसतोय, पहा की डेड ॲनिमल आहे आणि त्याचं डिकम्पोजिशन कशा पद्धतीने होतं, आणि नंतर मात्र डिकम्पोजिशन झाल्यानंतर त्याचे जे स्मॉलेस्ट पार्टिकल कंपोनंट्स आहेत किंवा सिंपल ऑर्गॅनिक कंपोनंट्स आहेत तर ते इझिली एअर, वॉटर आणि सॉइल मध्ये मिक्स होतात. आणि आपल्याला माहिती आहे मग तीच जी त्याचे डिकम्पोजर मटेरियल आहे तर ते नंतर प्लांट्स कडून पुन्हा या चेन मध्ये सर्क्युलेट होत असतं. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं ही जी एनर्जी लेवल आहे तर ती ट्रान्सफर होत असते. त्यानंतर पहा बायोजिओ केमिकल सायकल. आता बायोजिओ म्हणजे काय, तर याच्या शब्दामध्येच त्याचं मिनिंग आहे. पहा, बायो मीन्स लिव्हिंग सिस्टीम, जिओलॉजिकल इट कंटेन्स सॉइल, मिनरल्स अँड other materials, rocks also. And in chemical cycle means in that the chemical energy is transferred from one level to another level. आता हे जे सायकल आहे, आता आपण पाहतो की जनरली जेवढ्या काही इको सायकल्स आहेत, इकोसिस्टीम्स आहेत की यामध्ये सगळेच्या सगळे लिव्हिंग थिंग्स नाहीयेत, बरोबर. म्हणजे यामध्ये काही नॉन लिव्हिंग थिंग्स म्हणजेच बायोटिक आणि अबायोटिक फॅक्टरचं जे काही इंटरॅक्शन आहे, जे फूड मटेरियलसाठी किंवा सर्वायवलसाठी एकमेकांवरती जे डिपेंड आहेत, याला आपण इकोसिस्टीम म्हटलं. मग या इकोसिस्टीम मध्ये एकतर ही इकोसिस्टीम लिव्हिंग थिंग्स मध्ये असू शकते, लिव्हिंग नॉन लिव्हिंग थिंग्स मध्ये असू शकते. जसं की आपण पाहिलं की प्लांट मटेरियल सनलाईटचा यूज करून फूड प्रिपेअर करतात, पण यामध्ये प्लांट जे आहेत तर ते बायोटिक फॅक्टर येतात, मात्र सनलाईट जी आहे तर ती अबायोटिक फॅक्टर आहे. म्हणजेच अबायोटिक फॅक्टरचा यूज करून प्लांट मटेरियल स्वतःचं फूड तयार करत असतात, आणि नंतर मग हे फूड हार्बिव्हरस टू
डिकम्पोजर्स इथपर्यंत ट्रान्सफर होऊन पुन्हा डिकम्पोजर टू प्लांट्स असं त्यांचं सर्कल एक कम्प्लीट होत असतं. पण पहा, ज्यावेळी डिकम्पोजर्स हे त्या मटेरियलचं सिंपल ऑर्गॅनिक कंपोनंट्समध्ये कन्वर्ट करतात, त्यावेळी मात्र ते सिंपल ऑर्गॅनिक कंपोनंट्स सनकडे पुन्हा जात नाहीत. म्हणजेच हा जो एनर्जी ट्रान्सफर होण्याचा पाथ आहे तर तो वन वे आहे, एकाच मार्गाने जातो. का असं आहे सायकल की आपण डिकम्पोजरनं जे काही मटेरियल प्रिपेअर्ड केलेलं आहे, डिकम्पोज झालेलं, ते पुन्हा सनकडे जात नाही. बरोबर, म्हणजे हे जे डिकम्पोजरचं मटेरियल आहे तर ते सनकडे न जाता पुन्हा ते प्लांट्सकडे जातं आणि त्यांचा जो रेशो आहे, त्यांचं जे ट्रान्सफर आहे तर ते या प्लांट्सकडून पुन्हा इतर जे ॲनिमल्स आहेत, मटेरियल्स आहेत, त्यांच्याकडे ते ट्रान्सफर होत असतं. मीन्स दो द एनर्जी फ्लो इन अन इकोसिस्टीम इज वन वे. आताच पहिल्याप्रमाणे की वन वे आहे, असं होत नाही की हर्बिओर्स आहेत, म्हणजे छोटे छोटे जे ॲनिमल्स आहेत की ज्यांनी प्लांट्सला डायरेक्टली ते खातात. बरोबर, त्यांची एनर्जी ही आल्यानंतर ती पुन्हा प्लांटकडे जात नाही. पहा, जसं की आपण पाहिलं, प्लांट कडून ते कोणाकडे जाते, हर्बिओर्स कडे, जे की ग्रीन ग्रास, ग्रीन प्लांट्स खात असतात. बरोबर, याच्यामध्ये छोटे छोटे इन्सेक्ट्स येतात, ग्रास होपर्स येतात. ओके, तर हे जे हर्बिओर्स आहेत यांच्याकडून एनर्जी पुन्हा कार्निवोर्स कडे जाते. ही जी एनर्जी आहे हर्बिओर्सची ती पुन्हा प्लांट कडे जात नाही. बरं की नाही, म्हणजे हा जो पाथ आहे तर तो वन वे आहे, नॉट अ रिव्हर्सिबल प्रोसेस. ही रिव्हर्सिबल आहे का, नाही. मात्र हे सर्कल कंप्लीट झाल्यानंतर ती पुन्हा डिकम्पोजर कडून प्लांट कडे येत असते. मीन्स द फ्लो ऑफ न्यूट्रिएंट्स इन सायक्लिकल. हा फ्लो कसा आहे तर तो सायक्लिक आहे. All organisms need nutrients for their growth. The cyclical flow of nutrients within an ecosystem is called biogeochemical cycle. Means here is the definition of biogeochemical cycle. There is the cyclical flow of nutrient. Cyclic flow आहे, आपण पाहिलं plants to decomposer आणि पुन्हा decomposer to plants. हा जो फ्लो आहे की ज्याच्यामध्ये केमिकल एनर्जी ट्रान्सफर होत असते एका लेवल कडून दुसऱ्या लेवल कडे, आणि याच इकोसिस्टमला आपण काय म्हणतो, बायोजिओकेमिकल सायकल असं म्हटलं जातं. आता पहा, इथे आपण पाहू शकतो की आणखी की अर्थच्या सरफेस वरती आणि सरफेसच्या आजूबाजूला ते तिन्ही जे स्पियर आहेत की याच्यामध्ये ॲटमॉस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि लिथोस्फिअर आहेत. हायड्रोस्फिअर म्हणजे काय की जिथं वॉटर आहे. बरोबर, अर्थच्या सरफेस वरती जिथं वॉटर आपल्याला बघायला मिळतं त्याला आपण हायड्रोस्फिअर म्हटलं. मग ॲटमॉस्फिअर कशाला म्हणणार की जिथे एअर आहे. बरोबर, जिथं एअर आहे त्याला आपण ॲटमॉस्फिअर म्हटलं. आणि लिथोस्फिअर म्हणजे काय की जिथं लँड आहे. बरोबर, जिथं सॉइल आहे किंवा लँड आहे त्याला आपण लिथोस्फिअर म्हटलं. मग या तिन्ही स्पिअरचं रिलेशन आहे. बरोबर, या तिन्ही स्पिअरमध्ये आपल्याला लिव्हिंग सिस्टीम बघायला मिळते. जसं की लिथोस्फिअर वरती जे ट्रीज आहेत किंवा आपण सर्व्हाइव्ह करतोय, आपलं आणि ॲटमॉस्फिअरचं रिलेशन आहे. बरोबर, कारण ॲटमॉस्फिअर मधून गॅसेसचं एक्सचेंज होत असतं. बरोबर, म्हणजेच लिथोस्फिअर हायड्रोस्फिअरचं रिलेशन आहे, हायड्रोस्फिअर ॲटमॉस्फिअरचं आहे आणि ॲटमॉस्फिअर हायड्रोस्फिअरचं सुद्धा रिलेशन आहे. आणि म्हणजेच या तिन्ही स्पिअरचं जे रिलेशन आहे याला आपण काय म्हणतो, बायोस्फिअर, की ज्याच्यामध्ये आपल्याला लिव्हिंग सिस्टीम बघायला मिळते आणि त्यांचं इंटरॅक्शन एकमेकांशी आहे. ठीक आहे. देन nutrients necessary for the growth of organisms are continuously transferred from abiotic to biotic factors and biotic to again abiotic factors within an ecosystem, and this cycle operates continuously through the medium of biosphere formed by the lithosphere. Means in that the energy transferred from biotic factor to abiotic and again abiotic to बायोटिक फॅक्टर्स. तर अशा पद्धतीनं जी एनर्जी आहे तर ती एका लिव्हिंग कडून नॉन लिव्हिंग कडे सुद्धा जाऊ शकते किंवा नॉन लिव्हिंग कडून पुन्हा लिव्हिंग सिस्टीम कडे ही एनर्जी ट्रान्सफर होऊ शकते. देन अगेन द रिसायकलिंग ऑफ बायोलॉजिकल, जिओलॉजिकल अँड केमिकल सोर्स ऑफ न्यूट्रिएंट्स इन दिस प्रोसेस इज अ कॉम्प्लेक्स प्रोसेस. पहा, ही जी प्रोसेस आहे रिसायकल होण्याची, आपण पाहतो की एनर्जी ट्रान्सफर होते पण तिचं काय होते, रिसायकल होते. म्हणजे तिचा फक्त फॉर्म चेंज होते. बरोबर, मग फॉर्म चेंज होताना कोणत्या कोणत्या थिंग्स मधून ती जात असते, तर बायोलॉजिकल म्हणजेच आपण काय म्हटलं, बायोटिक फॅक्टर. जिओलॉजिकल की ज्याच्यामध्ये सॉइल, मिनरल्स, रॉक्स येतात. बरोबर, म्हणजे हे काय झाले,
अबायोटिक फॅक्टर झाले. आणि शिवाय याच्यामध्ये केमिकल सोर्स होणं म्हणजे जी काही केमिकल एनर्जी आहे की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट स्वरूपात असू शकते, फॅट स्वरूपात असू शकते, ग्लुकोजच्या स्वरूपात असू शकते. तर जे वेगवेगळ्या स्वरूपात ही जी एनर्जी आहे, म्हणजेच ज्यावेळी हे रिसायकलिंग होतं, एका कॉम्पोनंटचं कन्वर्जन दुसऱ्या कॉम्पोनंट्समध्ये होतं, त्यामुळे मात्र या तिन्ही गोष्टींचं रिसायकलिंग होत असतं. ओके, and this process depends upon the level of energy transfer in an ecosystem. हे जे एनर्जी ट्रान्सफर होते तर ती कशावरती डिपेंड आहे, तर ती त्यांची जी एनर्जी लेवल आहे त्यावरती ते डिपेंड आहे. Then next there are different cycles in the biogeochemical cycles. That means there the biotic and abiotic factors are exchanged. In that, what are the different gases cycles? Means which different gases are exchanged in that biogeochemical cycle. As we know that in an atmosphere there are several gases like nitrogen, oxygen, carbon dioxide, water vapors, dust particle, and inert gases also. In that, the some gases are exchanged into biotic and abiotic factors. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो की जे काही गॅसेस सायकल आहे, म्हणजेच जे गॅसेस आहेत तर ते ट्रान्सफर होत असतात बायोटिक टू अबायोटिक फॅक्टर किंवा अबायोटिक कडून पुन्हा बायोटिक फॅक्टर कडे ते ट्रान्सफर होत असतात. मग हे कशा पद्धतीने ट्रान्सफर होतात ॲटमॉस्फिअर मध्ये ते पाहूयात. दॅट इज अन अक्युमुलेशन ऑफ मेन अबायोटिक गॅसेस न्यूट्रिएंट्स मटेरियल इज फाउंड इन द अर्थ ॲटमॉस्फिअर. आपण पाहिलं ॲटमॉस्फिअर मध्ये जे वेगवेगळे गॅसेस आहेत तर ते कशा पद्धतीने एक्सचेंज होतात आणि कोणते गॅसेस आहेत. ठीक आहे. त्यानंतर सेडिमेंटरी सायकल. आता सेडिमेंटरी म्हणजे काय पाहिलं आपण की याच्यामध्ये जनरली सॉइल आहे, रॉक आहे किंवा मिनरल्स आहेत की ते एक्सचेंज होत असतात. आता प्लांट्स कडून न्यूट्रिएंट्स फॅक्टर ज्यावेळी ॲनिमल कडे ट्रान्सफर होतात त्यावेळी मात्र त्याचे जे कॉन्स्टिट्युएंट आहेत फूड मधले, म्हणजे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतील, वेगवेगळे मिनरल्स असतील, सॉइल मध्ये असलेले वेगवेगळे मेटल्स असतील, हे सगळेच्या सगळे ट्रान्सफर होतात आणि हे सायक्लिक फॉर्म मध्ये एका ॲनिमल कडून दुसऱ्या ॲनिमल कडे ट्रान्सफर होतात आणि यालाच आपण सेडिमेंटरी सायकल म्हणतो. त्यावेळी गॅसेस ट्रान्सफर होतात त्याला आपण गॅसेस सायकल म्हटलं. आणि सेडिमेंटरी रॉक्स ट्रान्सफर होत असतील किंवा आयर्न ट्रान्सफर होत असेल, मेटल्स ट्रान्सफर होत असतील किंवा सॉइल सेडिमेंटरी मिनरल्स ट्रान्सफर होत असतील तर त्याला आपण सेडिमेंटरी सायकल असं म्हटलं. तर अशा पद्धतीने हे सायकल या गॅसेसचे एक गॅस आणि सेडिमेंटरीचं सायकल होत असतं. पहा, द गॅसेस सायकल इज स्पीडर दॅन द सेडिमेंटरी सायकल. पहा, हे जे दोन सायकल आहेत यामध्ये आपण पाहतो की सेडिमेंटरी म्हणजे ज्याच्यामध्ये सॉइल, मिनरल्स, मेटल्स यांचं एक्सचेंज होतं, पण हे फास्ट होतं का, तर नाही. की यामध्ये ज्यावेळी प्लांट्स फूड मटेरियल तयार करतील त्यावेळी त्यांची एनर्जी ट्रान्सफर होईल. जेव्हा हर्बिओर्स ते ईट करतील त्यावेळी त्यांच्या शरीरामध्ये ते मिनरल, सॉइल किंवा सेडिमेंट्स येतील. आणि कार्निवोर्स जेव्हा ते हर्बिओर्स ॲनिमल्सला ईट करतील तेव्हा त्यांच्यामध्ये एनर्जी. मात्र गॅसेस जे सायकल आहे तर ते ऑटोमॅटिकली किंवा खूप फास्ट ट्रान्सफर होत असतात, म्हणून यांना काय म्हटलं, द फास्टेस्ट सायकल ॲज कम्पेअर टू द सेडिमेंटरी सायकल. म्हणजे गॅसेस सायकल कसं आहे, फास्टेस्ट आहे किंवा याला आपण स्पीडी सायकल असं म्हणतो. देन इफ CO2 इज accumulated in an area, it is quickly dispersed with the wind or absorbed by plants. पहा, जी फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे या फोटोसिंथेसिस प्रोसेस थ्रू कार्बन डायऑक्साइड आहे तर तो इझिली प्लांट्स ॲब्सॉर्ब करतात आणि तितक्याच इझिली तो ऑक्सिजन एक्झिस्ट करतात किंवा ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज करतात. आपण हे रेस्पिरेशन करताना तितक्याच क्विकली आपण हे गॅसेसचे एक्सचेंज करत असतो आणि हा जो गॅसेस आहे तितक्या फास्ट वन ऑर्गॅनिझम टू अदर ऑर्गॅनिझम ट्रान्सफर होत असतो. यालाच आपण गॅसेस सायकल असं म्हणतो. But during the exchange of gases, there climatic change and human interactions, also speed, intensity, these factors are affect on that gases also sedimentary cycles. Means climatic changes and human activities seriously affect the speed, intensity and equilibrium of these cycles. Hence, various aspects of these cycles are extremely studied nowadays. म्हणजे आपण पाहतो की ह्युमन बिंगचा जो ॲक्सेप्ट आहे, म्हणजे आपण या ज्या सायकल्स आहेत याच्यामध्ये जो हस्तक्षेप आहे तर तो हस्तक्षेप वाढल्यामुळे हे जे सायकल आहे ट्रान्सफर होण्याचं तर ते थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहूयात, दॅट इज
Next one, see here one reaction shown here, that is the main process in the carbon cycle. What is this reaction? That is CO2 plus H2O in presence of sunlight and chlorophyll. It gives the glucose molecules water, also oxygen is evolved into that atmosphere. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही काय आहे तर सिंपली फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे. फोटोसिंथेसिस म्हणजे फोटोसिंथेसिस या प्रोसेसमध्ये कार्बन डायऑक्साईड हा प्लांट्स हा बॉडीमध्ये घेतला जातो. शिवाय वॉटर मॉलिक्युल्स जे आहेत तर ते रूट थ्रू ॲब्सॉर्ब केले जातात. नंतर ही जी फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे ती कशाच्या प्रेझेंट्समध्ये चालते तर सनलाईट आणि प्लांट्समध्ये असलेलं क्लोरोफिल पिगमेंट. मग ते काय करतात, त्याचं कन्व्हर्जन ग्लुकोज मॉलिक्युलमध्ये करतात. दॅट इज द फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज इज C6H12 and O6. Also they release atmosphere into the they release oxygen into the atmosphere. म्हणजे ही सिंपली फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे. मग या फोटोसिंथेसिस प्रोसेसच्या नंतर आपण काय करतो तर ही आपल्या बॉडीमध्ये चाललेली केमिकल रिएक्शन आहे इन मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया जो आहे आपल्या सेल्समध्ये तर त्याच्या थ्रू ही रिएक्शन होत असते. मग आपण काय करणार की त्यांनी जे एनर्जी किंवा ग्लुकोज मॉलिक्यूल तयार केले आहेत हा ग्लुकोज मॉलिक्यूल आपण इनटेक करतो इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन. देन अगेन वी रिलीज carbon dioxide into the atmosphere. Also it gives energy to our body. पहा त्यांनी जे ग्लुकोज मॉलिक्यूल तयार केलेले आहेत, आपल्याला माहिती की ग्लुकोजच्या सेव्हरल फॉर्म मध्ये हा ग्लुकोज असतो. ग्लुकोज आहे, गॅलॅक्टोज आहे, फ्रुक्टोज आहे, माल्टोज आहे, खूप सारे ग्लुकोजचे फॉर्म आहेत. मग हे जे एनर्जीचा फॉर्म आहे तो आपण इनटेक केल्यानंतर म्हणजे प्लांट्समध्ये जे काही फूड मटेरियल तयार झालेलं आहे हे फूड मटेरियल आपण इनटेक केल्यानंतर आपण आणखी काय करतो तर ॲटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन इनहेल करतो. म्हणजे काय, रेस्पिरेशन प्रोसेस तो ॲटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन घेत असतो आणि या प्रोसेसमध्ये मात्र आपण CO2 इव्हॉल्व करतो किंवा CO2 हा एक्झिस्ट करतो, ॲटमॉस्फिअर मध्ये सोडला जातो. मात्र या फॉर्म मध्ये एनर्जी तयार होत असते आणि या प्रोसेसला आपण काय म्हणतो तर सिंपली फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे. आता पहा पुढे तुम्हाला पिक्चर मध्ये दिसतंय काय आहे हे, सनलाईट आहे, फॅक्टरीज आहेत, ॲब्सॉर्प्शन वॉटर आहे, फॉसिल फ्यूल. तर याच्यामध्ये कार्बन जो आहे तर तो कार्बन कशा पद्धतीनं एका ऑर्गॅनिझम मधून किंवा एका थिंग्स कडून दुसऱ्या थिंग्स कडे कसा ट्रान्सफर होतो किंवा कार्बनचं हे सायकल आहे. आता पहा सिंपली ही जी फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे ते कुठे चालणार आहे ग्रीन प्लांट्स मध्ये. म्हणजे सनलाईटचा यूज करून त्यांच्यामध्ये असलेले जे क्लोरोफिल पिगमेंट आहे यांचा यूज करून या ज्या प्लांट्स आहेत तर ते काय करतात बायोटिक कार्बन तयार करतात. म्हणजे ॲटमॉस्फिअर मधला जो कार्बन डायऑक्साईड आहे तर ते ॲब्सॉर्ब करतात. आता ॲब्सॉर्ब केल्यानंतर त्यांनी जी एनर्जी तयार केली ही एनर्जी ॲनिमल्स ईट करतात, बरोबर, जे की वेगवेगळ्या फॉर्म मध्ये असेल, ग्लुकोज असेल किंवा इतर फॉर्म मध्ये. नंतर ही जी एनर्जी त्यांनी तयार केली आहे हा झाला बायोटिक डिकम्पोजिशन. म्हणजे यांनी ती एनर्जी इनटेक केल्यानंतर हे प्लांट्स किंवा ॲनिमल्स आहेत तर ते डेड झाल्यानंतर त्यांचं डिकम्पोजिशन होतं विथ द हेल्प ऑफ फंगी ऑर मायक्रो ऑर्गॅनिझम. आणि मग डिकम्पोजिशन झाल्यानंतर त्यांचं कन्व्हर्जन फॉसिल फ्युअलमध्ये होतं. फॉसिल फ्युअल्स म्हणजे काय तर जीवाश्म इंधन. आपण पाहतो की जे काही पेट्रोकेमिकल्स आहेत जसं की पेट्रोल, डिझेल, केरोसिन, रॉकेल, LPG, CNG हे सगळे काय आहेत तर फॉसिल फ्युल आहेत. म्हणजे ज्यावेळी हे प्लांट्स किंवा ॲनिमल्स डेड झाल्यानंतर ते जमिनीखाली गाडले जातात, त्यांना कित्येक वर्ष लागतात, हजारो लाखो वर्षानंतर त्यामध्ये हे जीवाश्म इंधन तयार होत असतं. म्हणजे हा जो ॲटमॉस्फिअर मधला कार्बन डायऑक्साईड आहे तर तो फॉसिल फ्युल पर्यंत गेला. एकदा काही फॉसिल फ्युल तयार झालं की पुन्हा हेच व्हेकलमध्ये किंवा इंडस्ट्रीमध्ये यूज केले जातात ॲज अ फ्युल म्हणून आणि पुन्हा याच इंडस्ट्रीमधून CO2 हा एक्झिस्ट होतो किंवा तो इव्हॉल्व होतो आणि पुन्हा हाच ॲटमॉस्फेरिक जो कार्बन डायऑक्साईड आहे ते प्लांट्स यूज करतात. आणि अशा पद्धतीनं हे जे सायकल आहे तर ते सायकल ह्या कार्बनचं किंवा कार्बन डायऑक्साईडचं हे चालू असतं, बरोबर, यालाच आपण कार्बन सायकल म्हणतो. मग यातलं जे काही अमाऊंट आहे ॲटमॉस्फिअर मधल्या कार्बन डायऑक्साईडची तर यातली काही अमाऊंट ही वॉटरमध्ये पण ॲब्सॉर्ब होते. हेच वॉटर पुन्हा प्लांट्सकडे ॲब्सॉर्ब केले जातात आणि CO2 रिलीज झाल्यानंतर त्यांचं जे बायोटिक टू अबायोटिक जसं ट्रान्सफर होतो CO2 याला आपण कार्बन सायकल असं म्हणतो. पहा नेक्स्ट, आता इथं दिलेलं आहे कार्बन सायकल. द सर्क्युलेशन अँड सायक्लिक
cycling of carbon from atmosphere to living organism and after their death back to the atmosphere is called carbon cycle. कार्बन सायकल काय म्हटलं आपण की कार्बनचं रिसायकलिंग होते. ॲटमॉस्फिअर मधला ऍब्सॉर्ब केला प्लांटनं, प्लांटला पुन्हा ॲनिमलने हिट केला. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवल आहेत ज्या की आपण ऑलरेडी स्टडी केलेल्या आहेत. हार्बिओर्स, कार्निओरस, अपेक्स कंझ्युमर्स, ओमनिवरस, देन अगेन डिकम्पोजर्स. तर अशा पद्धतीने हा कार्बन ट्रान्सफर होत असतो वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. मग तो ग्लुकोजच्या फॉर्ममध्ये असेल किंवा इतरही फॉर्ममध्ये तो असू शकतो. मग तो ऑर्गॅनिझमकडे आल्यानंतर पुन्हा त्यांची डेथ झाल्यानंतर त्यांचं डिकम्पोजिशन होतं आणि पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये तो कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो. आणि हे जे सगळं आहे ट्रान्सफर याला आपण कार्बन सायकल असं म्हणतो. Then abiotic carbon atoms are circulated and recycled into biotic form mainly through photosynthesis and respiration. And hence the carbon cycle is one of the important biogeochemical cycle. हे जे कार्बन आहे तर तो बायोटिक फॅक्टर तो अबायोटिक फॅक्टरकडे तो ट्रान्सफर होत असतो. आणि हा जर ट्रान्सफर होणार आहे कार्बन डायऑक्साईड याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रोसेस येतात. यामध्ये फर्स्ट आहे ती म्हणजे फोटोसिंथेसिस, त्यानंतर आहे रेस्पिरेशन, कारण फोटोसिंथेसिस थ्रू कार्बन डायऑक्साईड प्लांटच्या बॉडीमध्ये इनहेल्ड केला जातो. मात्र रेस्पिरेशन प्रोसेस थ्रू जे ॲनिमल रेस्पिरेशन करतात त्या प्रोसेस थ्रू कार्बन डायऑक्साईड ॲटमॉस्फिअरमध्ये एक्सेल केला जातो. आणि अशा पद्धतीने हा कार्बन जो आहे तर तो ॲटमॉस्फिअरमध्ये सायक्लिकच्या स्वरूपात तो रोटेट होत असतो. आणि म्हणून हे जे कार्बन सायकल आहे याला आपण इम्पॉर्टंट बायोजिओकेमिकल सायकल असं म्हटलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आजच्या लेक्चरला आपण जे काही एनर्जी ट्रान्सफर होते इकोसिस्टीममध्ये, त्यानंतर डिफरंट फोटोसिंथेसिस मेथड, बायोजिओकेमिकल सायकल, डिफरन्स बिटवीन गॅसेस अँड सेडिमेंटरी सायकल हा पार्ट पाहिलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या चॅप्टरचा नेक्स्ट पार्ट पाहूया. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.